8051 इतका पॉप्युलर का आहे माहिती आहे का? कारण एक छोटासा चिप असतानाही याच्यामध्ये इतकी ताकद आहे की तो संपूर्ण एम्बेडेड सिस्टीम कंट्रोल करू शकतो. आज आपण 8051 चे फीचर्स आणि त्याची संपूर्ण ब्लॉक डायग्रॅम एकदम लॉजिकली समजून घेणार आहोत. वेलकम बॅक टू लॉजिकली. मी पूनम. आणि मागील एपिसोडमध्ये आपण मायक्रो कंट्रोलर म्हणजे काय आणि 8051 का शिकावं हे डिटेलमध्ये पाहिलं. आज आपण स्टेप बाय स्टेप 8051 चं इंटरनल स्ट्रक्चर एक्सप्लोअर करणार आहोत. 8051 ला आजही सर्वात जास्त शिकवलं जातं कारण त्याचे फीचर्स खूप बॅलन्स आणि बिगिनर फ्रेंडली आहेत. आता मी प्रत्येक फीचर शॉर्टमध्ये एक्सप्लेन करते. 8 बिट CPU 8051 हा 8 बिट मायक्रो कंट्रोलर आहे, म्हणजे तो एका वेळी 1 बिट डेटा प्रोसेस करू शकतो, जे बेसिक एम्बेडेड ॲप्लिकेशनसाठी पुरेसं पॉवरफुल आहे. 4 KB ऑन चिप रॉम. यामध्ये 4 KB इंटरनल प्रोग्राम मेमरी आहे, ज्यामध्ये आपण आपला असेंब्ली किंवा सी प्रोग्राम स्टोअर करू शकतो. 128 बाइट्स रॅम. 8051 मध्ये 128 बाइट्स इंटरनल रॅम आहे, ज्याचा वापर व्हेरिएबल्स, रेजिस्टर बँक्स आणि स्टॅकसाठी होतो. इनपुट आउटपुट पोर्ट्स P0, P1, P2, P3. 8051 4 8 बिट इनपुट आउटपुट पोर्ट्स देतो, ज्यामुळे आपण LED, सेन्सर, मोटर्स आणि LCD सारख्या डिव्हाइसेसला डायरेक्टली मायक्रो कंट्रोलरला कनेक्ट करू शकतो. 2 टायमर्स और काउंटर्स. 8051 मध्ये 2 टायमर आहेत, जे डिले जनरेशन, पल्स क्रिएशन आणि इव्हेंट काउंटिंगसाठी वापरले जातात. फुल ड्युप्लेक्स सिरियल कम्युनिकेशन. यामध्ये सिरियल कम्युनिकेशन ऑन सिस्टीम आहे, ज्यामुळे मायक्रो कंट्रोलर इतर डिव्हाइसेस किंवा कम्प्युटर्स यांच्यासोबत डेटा एक्सचेंज करू शकतो. 5 इंटरप्ट सोर्सेस. यामध्ये 5 इंटरप्ट्स आहेत, ज्यामुळे इमर्जन्सी किंवा प्रायोरिटी काम मायक्रो कंट्रोलरला लगेच हँडल करू शकतो. 40 पिन IC फॉर्म. 8051 हा एक 40 पिन IC आहे आणि प्रत्येक पिनला स्पेसिफिक काम दिलेलं असतं, जे थोड्याच वेळात आपण ब्लॉक डायग्राममध्ये बघणारच आहोत. 8051 छोटा आहे, पण याच्यात संपूर्ण सिस्टीम बनवण्यासाठी लागणारे सगळे कंपोनंट्स आधीपासूनच असतात. चला पुढच्या सेक्शनकडे जाऊया. ब्लॉक डायग्राम ऑफ 8051. आता आपण 8051 चे इंटरनल ब्लॉक डायग्राम एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया. प्रत्येक ब्लॉक मायक्रो कंट्रोलरचा एक वेगळा रोल हँडल करतो. ALU म्हणजेच अरिथमॅटिक लॉजिक युनिट. ALU हा मायक्रो कंट्रोलरचा मॅथ आणि लॉजिक ब्रेन आहे. तो ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन, अँड, ऑर, कम्पेअर यासारखे ऑपरेशन्स एक्झिक्यूट करतो. ॲक्युम्युलेटर म्हणजेच A रेजिस्टर. ॲक्युम्युलेटर हा सर्वात महत्त्वाचा रेजिस्टर आहे, कारण तो ALU ला डेटा सप्लाय करतो आणि अनेक इन्स्ट्रक्शनचा आउटपुट पण इथेच स्टोअर असतो. रेजिस्टर्स R0 to R7, B रेजिस्टर अँड PSW. 8051 मध्ये 8 जनरल पर्पज रेजिस्टर्स असतात, जे स्मॉल डेटा व्हॅल्यू स्टोअर करण्यासाठी वापरले जातात. PSW रेजिस्टर्स प्रोसेसरच्या स्टेटस फ्लॅगला ठेवतो. प्रोग्राम काउंटर. प्रोग्राम काउंटर हा पॉइंटर सारखं काम करतो. तो मायक्रो कंट्रोलरला पुढील कोणती इन्स्ट्रक्शन एक्झिक्यूट करायची आहे हे सांगतो. स्टॅक पॉइंटर. स्टॅक पॉइंटर इंटरनल रॅम मधील स्टॅक कुठे आहे हे ट्रेस ठेवतो आणि फंक्शन कॉल किंवा इंटरप्ट दरम्यान टेम्पररी डेटा स्टोअर करण्यासाठी वापरला जातो. इंटरनल रॉम अँड इंटरनल रॅम. रॉम मध्ये प्रोग्राम स्टोअर असतो आणि रॅम मध्ये प्रोग्राम रन होत असतानाही व्हेरिएबल्स व टेम्पररी डेटा स्टोअर होतात. हा दोन्ही मेमरी मिळून कंट्रोलरला इंडिपेंडंट सिस्टीम बनवतात. स्पेशल फंक्शन रेजिस्टर म्हणजेच SFRs. टायमर, सिरियल कम्युनिकेशन, इंटरप्ट्स, पोर्ट्स हे सगळं कंट्रोल करण्यासाठी SFR वापरले जातात. SFRs म्हणजे मायक्रो कंट्रोलरचे कंट्रोल पॅनल आहेत. टायमर्स अँड काउंटर्स. टायमर्स प्रिसाइज डिले तयार करतात आणि काउंटर्स बाहेरील पल्स मोजतात. हे दोन्ही एम्बेडेड ॲप्लिकेशन्समध्ये खूप महत्त्वाचे असतात. इनपुट आउटपुट पोर्ट्स P0, P1, P2, P3 हे चारही पोर्ट एक्सटर्नल डिव्हाइसेसशी कम्युनिकेशन करण्यासाठी वापरले जातात. 8051 चे इंटरफेसिंग इतके सोपे आहे कारण हे पोर्ट आधीपासूनच तयार आहेत. सिरियल कम्युनिकेशन ब्लॉक.
हे ब्लॉक मायक्रो कंट्रोलरला सिरियल पोर्टमधून डेटा सेंड आणि रिसीव्ह करण्याची क्षमता देते. त्यामुळे तो दुसऱ्या मायक्रो कंट्रोलर किंवा लॅपटॉप सोबत कम्युनिकेट करू शकतो. त्यानंतर आहे इंटरप्ट कंट्रोल ब्लॉक. इंटरप्ट्स मायक्रो कंट्रोलरला इम्पॉर्टंट टास्क त्वरित हँडल करण्यासाठी मदत करतात. फॉर एक्झाम्पल, इमर्जन्सी कंडिशन आली तर नॉर्मल प्रोग्राम थांबवून इंटरप्ट रुटीन एक्झिक्यूट होतं. हे सगळे सेक्शन तुम्हाला आज तितके समजणार नाहीत, पण ज्या पद्धतीने पुढे आपण प्रोग्रामिंग करू तेव्हा तुम्हाला हे ब्लॉक्स नक्की समजतील. त्यामुळे हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा. थोडक्यात सांगायचं झालं तर 8051च्या ब्लॉक डायग्रॅममध्ये असे सर्व ब्लॉक्स आहेत जे एक एम्बेडेड सिस्टीम तयार करण्यासाठी गरजेचे असतात. प्रत्येक ब्लॉक एक विशिष्ट फंक्शन हँडल करत असतो आणि मायक्रो कंट्रोलर सीमलेसली काम करत राहतो. आज आपण 8051चे फीचर्स आणि ब्लॉक डायग्रॅम डीपली समजून घेतलं. आता तुमच्यासाठी मायक्रो कंट्रोलर इंटरनली कसा काम करतो हे क्रिस्टल क्लिअर झालं असेल. नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत 8051 पिन डायग्रॅम विथ फुल एक्सप्लेनेशन. हा एपिसोड तुम्हाला प्रॅक्टिकली हार्डवेअर समजायला खूप मदत करेल. लॉजिकली चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि इंस्टाग्रामवर लॉजिकलीला फॉलो करा डेली अपडेटसाठी. कमेंट्समध्ये मला सांगा तुम्हाला आजच्या एपिसोडमधला कोणता टॉपिक नाही समजला. आपण त्याच्यावर नक्कीच शॉर्ट व्हिडिओ बनवूया. चला मग भेटूया एपिसोड 3 मध्ये.